आज मी तुम्हाला जी रेसिपी दाखवणार आहे ती कलकत्त्याची खूप फेमस अशी रेसिपी आहे। तर आज आपण करतोय लवंग लतिका। आपण सुरुवात करूया। लवंग लतिका करण्यासाठी आधी आपल्याला मैदा मळून घ्यायचा आहे। त्यासाठी इथे मी 2 कप एवढा मैदा घेतलेला आहे। त्याच्यात मीठ घालायचं आहे, 1 टेबलस्पून साजूक तूप घेतलेलं आहे। आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया। हे जे तूप आहे ते सगळ्या मैद्याला व्यवस्थित लागलं पाहिजे। आता थोडं थोडं पाणी घालून आपण मैदा मळून घेऊया। मैद्याचा सॉफ्ट असा डो तयार झालेला आहे। आता आपण हा 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवणार आहोत। आता आपण पाक तयार करून घेऊया। पाक करण्यासाठी इथे मी 1 कप एवढी साखर घेतलेली आहे, अर्धा कप एवढं पाणी घालायचं आहे। गॅस ऑन करूया। आपल्याला साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे। 1 तारी पाक आपण करणार आहोत। हे साखर आणि पाणी ज्यावेळेस विरघळेल त्यानंतर अगदी 3 ते 4 मिनिटं त्याला उकळी येऊ द्यायची आहे आणि आपला 1 तारी पाक तयार। इथे केशराच्या 5-6 काड्या घालून घेऊया आणि अर्धा टीस्पून एवढी वेलची पावडर मिक्स करूया। आपण चेक करून पाहूया आपला पाक तयार आहे का। चेक करण्यासाठी थोडंसं असं चमचा घ्यायचा आहे। इथे हे बघा, ही 1 तार इथे तयार होते, म्हणजे आपला पाक रेडी आहे। गॅस बंद करूया। आपला 1 तारी पाक तयार आहे, तो आपण बाजूला ठेवलेला आहे। आणि आता लवंग लतिकासाठी आपण स्टफिंग तयार करूया। स्टफिंगसाठी मी इथे 200 ग्रॅम एवढा मावा घेतलेला आहे, तो आता पॅनमध्ये घालून घेऊया। तूप सुटेपर्यंत आपल्याला हा जो मावा आहे तो परतून घ्यायचा आहे। माव्याला तूप सुटलेलं आहे। आता आपण गॅस बंद करूया। हा मावा एका बाउलमध्ये काढून आपण थंड करण्यासाठी ठेवूया। मावा थंड झालेला आहे। आता ह्याच्यात आपण ड्रायफ्रूटची पावडर घालायची आहे। मी इथे बदाम, पिस्ता, काजू आणि केशर ह्याची पावडर करून घेतलेली आहे। ही साधारण 2 टेबलस्पून एवढी आहे। अर्धा टीस्पून वेलची पावडर, हे सगळं मिक्स करूया। आता ह्याच्यात आपण 3 टेबलस्पून पिठी साखर घालायची, मिक्स करून घेऊया। आपलं माव्याचं स्टफिंग तयार आहे। आपली लवंग लतिकाची सगळी पूर्वतयारी झालेली आहे। तर आता आपण लवंग लतिका करायला सुरुवात करूया। मैदा व्यवस्थित भिजलेला आहे। आता ह्याचे आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया। अशा प्रकारे सगळे गोळे आपण तयार करून घेऊया। आपले मैद्याचे गोळे तयार आहेत। आता जे आपण स्टफिंग केलं होतं त्याचे सुद्धा गोळे तयार करून घेऊया। आपण गोळा बनवून त्याला असा स्क्वेअर शेप द्यायचा आहे। अशा प्रकारे आपण सगळे गोळे तयार करून घेऊया। पोळपाटाला थोडासा तुपाचा हात लावून घेऊया। इथला एक गोळा घ्यायचा आहे आपल्याला आणि हा पुरीपेक्षा थोडा मोठा लाटून घ्यायचा आहे। तर ह्याला सगळ्या बाजूनी थोडासा पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे आणि हा स्टफिंग आपल्याला इथे मध्ये ठेवायचं आहे। त्यानंतर ही जी साईड आहे ही आपण अशी फोल्ड करून घ्यायची आहे। दुसरी साईड सुद्धा फोल्ड करायची आहे। त्यानंतर ह्या ज्या 2 बाजू आहेत ह्या पण अशा पद्धतीने आपण फोल्ड करून घेणार आहोत। आणि ह्याला बंद करण्यासाठी आपण लवंग ह्याला लावायची। आपली लवंग लतिका तळण्यासाठी तयार आहे। तर अशाच पद्धतीने आपण सगळ्या लवंग लतिका तयार करून घेऊया। लवंग लतिका सगळ्या स्टफ करून झालेल्या आहेत। तेल सुद्धा गरम झालेलं आहे। तर आपण हे तळून घेऊया। अशा प्रकारे दोन्ही बाजूनी आपण ह्या खरपूस तळून घ्यायचे आहेत। आपल्या लवंग लतिका तळून तयार आहेत। ते आता आपण पाकात घालून घेऊया। पाकाचं सगळ्या बाजूनी कोटिंग झाल्यानंतर आपण हे काढून घेणार आहोत। अशा प्रकारे आपल्या खुसखुशीत आणि तोंडात विरघळणाऱ्या लवंग लतिका तयार आहेत। ह्या तुम्ही अगदी कोणत्याही सणासुदीला नैवेद्यासाठी सुद्धा करू शकता। तर नक्की करायचे आहेत। कशा झाल्यात ते आम्हाला कळवायचं सुद्धा आहे। आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे।